आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत उपासाचा डोसा। यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया। हे साबुदाणा आहे, मी 1 वाटी भिजत घातलेली होती आणि ही अर्धी वाटी वरी तांदूळ आहेत। फोडणीसाठी तेल आहे, चवीपुरतं नमक आहे, मीठ, खोबरं, 1 मोठा चमचा शेंगदाणा कूट आहे आणि 2 मोठे मिरच्या आहेत। हे कमी तिखट मिरच्या आहेत, ते हे मी चटणीसाठी वापरणार आहे। हे साबुदाणा मी ही 1 वाटी घेतलेली आहे आणि 1 तास पाण्यामध्ये ठेवून नंतर बाहेर काढून जवळजवळ 5 ते 7 तास हे मी ठेवून दिले होते। आणि हे वरीचे तांदूळ मी पाण्यामध्ये ठेवलेले आहे। ते आता मी हे वरीचे तांदूळ आणि साबुदाणे मिक्सरला लावायचं आहे। आपल्याला आता ही डोशाबरोबर चटणी घ्यायची आहे, ती मिक्सरला लावायची आहे। ही मिरची, खोबरं आणि 1 मोठा चमचा मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे। ही चटणी मी आता मिक्सरला लावून घेते। साबुदाणा आपण मिक्सरमध्ये टाकलेलं आहे आणि हे वरीचे तांदूळ जे आहेत ते आपण मिक्सरला लावून घ्यायचे आहे। हे आता मी मिक्सरला लावून घेते। मिक्सर लावून आपलं झालेलं आहे। हे मिश्रण आहे साबुदाण्याचं आणि वरीच्या तांदूळाचं मिश्रण असं झालेलं आहे। हे आपल्याला जरा पातळ करायचं आहे। आता हे डोशाचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे। चवीपुरता मी 1 चमचा मीठ टाकते आहे आणि आता आपण हे बनवायला घेऊया। हे पीठ आपण एवढं पातळ ठेवलेलं आहे। भिडं मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि भिडं पण तापलं आहे। आता आपण डोशाचं पीठ भिड्यावर घालूया। एक मिनिट झाकण ठेवूया आपण। झाकण आपण काढूया। आता आपण हे परतून घेऊया। हा डोसा आपला आता चांगला भाजलेला आहे। उपासाचा डोसा आपला एक काढून झालेला आहे। अजून मी एक तुम्हाला दाखवते। दुसरा आपण घेतो। हे असे उपास जर असेल तर सकाळी ऑफिसमध्ये जाणाऱ्या माणसं जर असेल आणि उपास असेल तर हे उपासाचे डोसे बनवून डब्याला नेऊ शकता। झाकण काढूया। हे आपण मीडियम आचेवरती ठेवलेलं आहे। ही एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे उपासासाठी, की त्याला जास्त पण पटपट करायला नाही लागत। तांदूळ आणि वरीचे तांदूळ आणि साबुदाणा एवढंच आहे याचं साहित्य। करायला पण एकदम सोपे आहे। हे असं झाल्यानंतर चांगलं असं निकळतं। आता आपल्याला हे परतायचं आहे। हा आपला दुसरा डोसा पण बनून झालेला आहे, हे बघा। आणि हे मिक्सरला लावते वेळी, डोशाचं हे मिश्रण मिक्सरला लावते वेळी जाडसरच लावायचं आहे। जसं आपण हे करतो असं जाडसर मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे त्याचे डोसे चांगले निघतात। आता हे बाकीचे डोसे बनवते आणि मग तुम्हाला काढून दाखवते। साबुदाणा आणि वरी तांदूळचा उपासाचा डोसा आपला तयार झालेला आहे। हा साधा आणि सिंपल एकदम रेसिपी आहे। ही रेसिपी तुम्ही करून बघा
आणि मला सांगा तुमची रेसिपी कशी झाली। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।